आयली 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 आमगेली कोण ती? हाव पातळी अम्मा ಬೂಕಿದ ತಸ ಕೌಚ ಹಾಂದಿತ್ವೆ ಹಾ ರೇ ಗುಂಡ ಹಂಗ ಬೈಸತಿ ತುಕ್ಕನಿ ಅನ್ನಕ ಆಮಜಿಗೆ ಸ್ಪೆಷಲ್ ಕಾಣಿಕೆಲ್ಲ ಅತ್ತ ಹಾಂದಿತ ಇತೆ ಆಮಜಿಗೆ ಸ್ಪೆಷಲ್ ಕೆಲ್ಲ खावनु कशेस म्हण संगती हो स्पेशल आयटम म्हणणार हे हज्जी नाव कसं ग? हज्जी नाव कसं म्हणो तुम्हीची खावनु गेस करती कशी जला येते लायकस्वा ಚಿಕ್ಕೆ ಮೀಟ್ ಉಣಿದಲ್ಲಕಿ म्हणू मीठ उणीदಲ್ಲ लायकिते हेल्थाक लायक म्हणला डॉक्टरान असो त्या सोणू आणि कशी जला त्या सोणू चिके तीगदಲ್ಲಕಿ म्हणू ठीक वा ठीक जाता त्या कसला मला मीठ उणी घाला ठीक जात ना तशी त्या होड नाही त्या ठीक चढ असले रे लायक जाता तोंडाक त्या सोण आणि कसं झाला ಅಂತೂ ಸುಮಾರು ವೆರೈಟಿची ತರಕಾರಿಗಲ್ಲ ನಿಮಗ ಮಾತ್ರ ತರಕಾರಿ ಅನೇಕ ಸ್ವಲ್ಪ ಸಿಜ್ಜಿಲ್ಲ ಲಾಯ್ಕಸಿಲ್ಲ त्या हांची चिके उणीसिದೆ ಇಲ್ಲ त्या तरकारी तशी असते लायक जाता खाताना तशी देखून त्या सोणू विंगड कशी झाला संगती शीत चिक्के मऊ असेल असलं आणखी लायक जात असेल त्या राईस आयटम पुरा तशी करची तर शीत मऊ केलं रे ताका राईस आयटम म्हणते त्या सडत त्या सोणू हे कशी झाला त्या सोणू आणि कसन वरला म्हणू सांगचाक सांगा ना दलर ही सोण इथे कसं आलोचन करता ती सांगते हा ते यूट्यूब पळून केलेलं लायक दला ना मा हा हा होय ग लायक दला हे सर्व केलेलं प्लेट अंतू मस्त लायक असं तसले रे येताना तसले चानिकचा प्लेट वाटतावा हा आता हंग चंजुर्ता